तुम्हाला सगळ्यांना माहितच आहे की कूपर आणि स्नोजर ब्रिजेस बांधायचं 500 करोडचं टेंडर आज मला फायनलाइज करायचं आहे, राईट? ही एक संधी आहे बरं का. तर माझी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे की तुम्ही आपापल्या फर्मचं प्रेझेंटेशन इथं द्याव, नाहीतर काय होईल की ब्रिज बांधला जाईल आणि त्यावरून गाडी जाण्या अगोदरच तो तुटेल असं मला अजिबात चालणार नाही. बोला. ह्याच्यापूर्वी आम्ही कितीतरी ब्रिज बनवले पण गाडी जायच्या अगोदर एक पण ब्रिज तुटला नाही. गाडी गेल्यानंतर सर्व ब्रिज तुटले सर. अरे वा, व्हेरी गुड, व्हेरी गुड. तुम्ही सर तो डेक्कन सिल्वर ब्रिज आहे ना, तो आमच्या फर्मनी बांधला. एक्सलेंट. काय ऑथॉरिटीज ना सर, तो इतका आवडला, इतका आवडला ना की तो दरवर्षी रिपेअर होतो ना, त्याचं सुद्धा कॉन्ट्रॅक्ट त्यांनी आम्हालाच दिलंय सर. व्हेरी गुड. सर तो गोल्डन नेस्ट ब्रिज आहे ना, गोल्डन नेस्ट, तो आम्ही बांधलाय सर. ऑथॉरिटीज ना तो इतका आवडला, इतका आवडला, इतका आवडला ना की पाहिल्याबरोबर त्यांनी लगेच डिक्लेअर केलं की या ब्रिजवरनं एकही गाडी धावणार नाही, फक्त देखावा म्हणून राहील. जस्ट लाईक अ शोपीस. रोजच्या रोज शेकडो लोक दूर दुरून फक्त तो ब्रिज पाहण्यासाठी येतात. व्हेरी गुड, व्हेरी गुड. सो जेंटलमन, तुम्ही तिघही चांगल्या चांगल्या कंपनीचे मालक आहात, चांगलं चांगलं कॉन्ट्रॅक्ट केलेलं आहे आणि म्हणूनच मला आश्चर्य वाटतं की हे काम पूर्ण करण्यासाठी तुम्ही मला लाच दिलीत माझ्यासारख्या इमानदार ऑफिसरला. हा, तुम्ही मला 40,000 रुपये दिलेत. शरीकर, तुम्ही मला 50,000 रुपये दिलेत. आणि मॅडम, तुम्ही एक स्त्री असून मला 45,000 रुपये दिलेत. तुम्हाला वाटलं काय मी एक लाचखाऊ ऑफिसर आहे? सॉरी सर, सॉरी सर, सॉरी सर. नाही, त्यात तुमचा काही दोष नाही म्हणा, कारण या देशामध्ये इतका भ्रष्टाचार वाढलेला आहे की प्रत्येक माणसाला प्रत्येक ऑफिसर हा भ्रष्ट आणि लाचखाऊच वाटत आलेला आहे. पण मी त्या फालतू ऑफिसर सारखा लाचखाऊ नाही जो एवढ्याशा लाचेसाठी स्वतःची इमानदारी विकेल. यामध्ये 5,000 रुपये आहेत, यामध्ये 10,000 रुपये आहेत. दिले तुम्हाला तुमचे पैसे, आता तुमच्या प्रत्येकाचे 40,000 रुपये मी घेतलेले आहेत, समसमान बरोबर, कमी नाही जास्त नाही. आता या टेंडरचा जो काय मी निर्णय घेईन तो पार्शियलिटी न करता घेईन, कारण मी एक इमानदार ऑफिसर आहे. काय अहो सर, का सरकारी यंत्रणाच भ्रष्ट झाली असेल तर फक्त पूलच नाही तुटत, संपूर्ण देश तुटतो, विखरून जातो. हसण्यावारी घेऊ नका, हसण्यावारी घेऊ नका.